स्वाध्याय इयत्ता 9वी विषय जलसुरक्षा घटक 3 जलव्यवस्थापन प्रकरण 2 आपला पाणी वापर। पाणी वापराचे एकूण प्रकार सांगा। पाणी वापराचे एकूण 7 प्रकार आहेत। दैनंदिन घरगुती वापर, शेती सिंचन आणि उद्योग, वीज निर्मिती, मासेमारी, जलवाहतूक, पर्यटन, पर्यावरण रक्षण। घरगुती पाणी वापर म्हणून आपण पाणी कसे वापरतो? मनुष्य प्राणी हा पाण्याचा सगळ्यात मोठा उपभोक्ता आहे, त्यामुळे विविध गोष्टींसाठी तो पाण्याचा वापर करत असतो। स्वयंपाक, अंघोळ, शौच स्वच्छता, हातपाय स्वच्छता, कपडे धुणे, घर स्वच्छता, गाड्या धुणे, बागकाम। शेतीसाठी कोणकोणत्या प्रकारे पाणी वापरले जाते? ग्रामीण भागात शेतकरी हा पाणी वापराचा केंद्रबिंदू आहे। देशभरातील सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळायला हवे। पाणी वाटपाची आणि पाणी सिंचनाची पद्धत ठरवली गेली पाहिजे। प्रत्येक पिकाला पाण्याची वेगवेगळी गरज असते, त्यामुळे पाणी हवे पिकाला, नको साऱ्या जमिनीला, यानुसार ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासारख्या आधुनिक सिंचन पद्धतीने पाणी वापरले जाते। कोणत्या क्षेत्रासाठी सर्वात जास्त पाणी लागते? कृषी आधारित उद्योग जसे की साखर कारखाना, फळ प्रक्रिया आणि अकृषी उद्योग जसे की धरणे, रस्ते, लोकवसाहती, विविध कारखाने इत्यादी करिताही पाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो। पर्यावरण रक्षण आणि पाण्याचा संबंध सांगा। सजीव सृष्टीमधील सर्व प्राणीमात्रांना पिण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे, तसेच शेतातील पिके, वने आणि विविध वनस्पती यांना सुद्धा पाण्याची गरज आहे। माती व खडकांनी बनलेली भूरूपे देखील पाण्यामुळे प्रभावित होतात। एकूणच काय तर पाण्याशिवाय सजीव सृष्टीचे अस्तित्वच नाही। केवळ पाण्यामुळेच निसर्गातील सर्व जैविक अजैविक घटकात संतुलन राहते आणि वनस्पती, प्राणी, पक्षी, कीटक या निसर्गातील अन्नसाखळीच्या रक्षणासाठी मदत होते। पाण्याचा व्यवसाय संबंधी वापर सांगा। कृषी मालावर आधारित उद्योगांना पाण्याची गरज मोठ्या प्रमाणावर असते, उदाहरणार्थ साखर व गूळ कारखाना, फळ प्रक्रिया, दुग्ध व्यवसाय। अकृषिक उद्योग, धरणे, रस्ते, लोकवसाहती, विविध कारखाने इत्यादींसाठी देखील पाण्याचा वापर केला जातो। मासेमारी आणि मत्स्यपालन व्यवसायासाठी पाण्याचा वापर केला जातो। जलवाहतूक व पर्यटन व्यवसायामध्ये देखील पाण्याचा वापर केला जातो।